त्याच्यानंतर मग स्प्लिट आणि ट्रिम मला डिफरन्स बघू. इथे फिल कमांड वापरू. ओके, या सरफेस वरती एक समजा सर्कल ड्रॉ करू. त्याला एक्सट्रूड केलं, लिमिट 1, लिमिट 2. सगळ्यात पहिला ऑप्शन आहे स्प्लिटचा. स्प्लिट सिलेक्ट केलं, एलिमेंट्स टू कट आहे, हा जो सरफेस आहे हा सिलेक्ट केला, कटिंग एलिमेंट हा जो सिलेंडर आहे हा सिलेक्ट केला. आता ह्याने काय केलं, त्याचा जो आतला पोर्शन आहे, हा जो स्क्वेअर होता त्याच्या आतला पोर्शन त्यांनी काय केला, रिमूव्ह केला. कळलं? इथे अदर साइड समजा केलं, राईट साइडला बाहेरचा पोर्शन डिलीट होईल, आतला पोर्शन राहील. स्प्लिट मध्ये जो आपण एलिमेंट्स कट करतो त्याचं काही ना काहीतरी आतलं किंवा बाहेरचं रिमूव्ह होईल. आणि जो सेकंड ऑप्शन जो आहे ट्रिम, ट्रिम मध्ये दोघांचं काही ना काहीतरी रिमूव्ह. हा सरफेस सिलेक्ट केला आणि हा सरफेस सिलेक्ट केला. या सिलेंडरचा खालचा पोर्शन डिलीट झाला आणि हा जो रेक्टँगल आहे त्याचा आतला पोर्शन झाला. कळलं? इथे समजा अदर साइड केलं, सिलेंडरचा वरचा पोर्शन डिलीट झाला. सेम असं लिहून घ्या. स्प्लिट मध्ये सोडून दिला, जागा सोडून दिले, दुसरं काही हे सगळे ऑप्शन केला. स्प्लिट मध्ये लिहा, वन सरफेस, वन स्केच इज रिक्वायर्ड. त्याला नंबर 1 टाका. 2 नंबर लिहा, वन बोथ सरफेस, 2 सरफेसेस आर रिक्वायर्ड. म्हणजे एक सरफेस असेल आणि एक स्केच असेल तरी चालेल आपल्या स्प्लिट कमांड मध्ये. म्हणजे आता इथे मी समजा अजून एक सिंपल एक स्केच ड्रॉ करतो. इथे एक्झिट केलं, स्प्लिट कमांड इथे सिलेक्ट करतो. एलिमेंट्स टू कट मध्ये हा सरफेस सिलेक्ट केला, कटिंग एलिमेंट मध्ये हे सिलेक्ट केलं, म्हणजे एक सरफेस आणि एक स्केच हे असं तुम्हाला सिलेक्ट करतो. अदर साइड केला, बाहेरचं रिमूव्ह. त्यानंतर मग अजून तिसरा पॉइंट लिहा, 2 स्केचेस आर रिक्वायर्ड. 2 स्केचेस मध्ये पण तुम्हाला कटिंग करता. प्लेन्स पण चालतात ना, प्लेन असेल तरी. आता मी एका प्लेन मध्ये एक स्प्लाइन ड्रॉ केली, दुसऱ्या स्केच मध्ये एक लाईन ड्रॉ केली, स्प्लाइन आणि लाईन. हे पण तुम्ही स्प्लिट कमांड मध्ये घेऊ शकता. स्प्लिट सिलेक्ट केलं, एलिमेंट्स टू कट हा सिलेक्ट केला, कटिंग एलिमेंट हा सिलेक्ट केला. म्हणजे ही जी स्प्लाइन आहे त्यांनी कट झालेली आहे, एक तर वरचं किंवा खालचं. इथे ओके करतो, खालचं डिलीट होईल. अदर साइड केलं तर वरचं डिलीट होईल, खालचं राहील. कळलं? ट्रिम मध्ये लिहा, ओनली सरफेसेस आर रिक्वायर्ड. सरफेसेस गेट जॉइन. खालच्या लाईन वरती लिहा, सरफेसेस गेट जॉइन. ट्रिम कमांड मध्ये तुम्ही ऑपरेशन जर का केले तर जे वेगवेगळे सरफेसेस असतील ते जॉइन होऊन जातात, स्प्लिट मध्ये सेपरेटच राहतात. म्हणजे आता इथे ही ट्रिम कमांड आहे, सॉरी स्प्लिट कमांड आहे. समजा हा सिलेक्ट केला, कटिंग एलिमेंट समजा हा सिलेक्ट केला, ओके तो. आता इथे दोन्ही वेगवेगळे सरफेसेस, हा सिलेंडर वेगळाच राहिलेला आहे आणि हा जो रेक्टँगल आहे तो पण वेगळा सरफेस. पण ट्रिम कमांड मध्ये काय होईल, जॉइन होऊन जातो. इथे ट्रिम कमांड सिलेक्ट केली, हा आणि हा सिलेक्ट करतो. इथे आता अदर साइड केलं,
आता हा जो सिलेंडर आहे खालचा, हा समजा हा जो फ्लॅट सरफेस आहे, हा समजा हाईड केला, तर वरचा जो सिलेंडर आहे तो पण हाईड झाला. कळलं? पूर्ण जॉईन झालं. मागाशी जॉईन झालं होतं का? नाही. पण आपण वापरताना नेहमी स्प्लिट कमांडच वापरतो. म्हणजे आता इथे 50-60 ऑप्शन दिलेले आहेत. त्याच्यातले ठराविक आपण 10-12च ऑप्शन वापरतो. सगळे आपण वापरत नाही. जरी आपलं काम ट्रिममध्ये होत असेल, आपल्याला कमांड एक्स्ट्रा जरी लागत असेल, तरी आपण तिथे ट्रिम कमांड वापरतो. स्प्लिटमध्ये आपल्याला एक्स्ट्रा कमांड लागतात. कधी-कधी 2 वेळा ट्रिम करावं लागेल. पण तरी पण आपण स्प्लिटच वापरतो. ठीक आहे. जॉइन वगैरे आपण करत नाही. सगळे इंडस्ट्रीचे गाईडलाईन्स असतात, ते आपल्याला फॉलो करावं लागतात. त्याचे ॲडव्हांटेजेस पण आहेत. ते तुम्ही जेव्हा प्रोजेक्ट वगैरे कराल, तर तुम्हाला कळेल त्याच्यात. का तुम्ही स्प्लिट कमांड वापरायची, ट्रिम नाही वापरायची. छोटे-छोटे आता ऑप्शन बघून घेऊ. इथे ऑप्शन काय आहे? ट्रान्सलेट. सिलेक्ट केलं, डायरेक्शन द्यायची राइट क्लिक करून. की समजा वाय डायरेक्शन सिलेक्ट करतो. इथे तुम्हाला डिस्टन्स देते. रिपीट पाहायचं तर इथे रिपीट्स ऑप्शन. हाईड शो इनिशियल मेन एलिमेंट तुम्ही हाईड करू शकता. कळलं? हे झालं ट्रान्सलेट. त्याच्यानंतर मग रोटेट, एलिमेंट सिलेक्ट करायचा. त्याच्यानंतर मग ऍक्सिस सिलेक्ट करायचा. आता ऍक्सिस इथे बाजूला नाहीये. इथून इथून पण तुम्हाला क्रिएट करता येईल. राईट क्लिक केलं, क्रिएट लाईन वरती क्लिक करायचं. विथ द हेल्प ऑफ पॉइंट अँड डायरेक्शन. पॉइंट समजा हा दिला आणि डायरेक्शन झेड देतो. राईट क्लिक करून झेड ऍक्सिस. तेव्हा सेपरेट आधी लाईन क्रिएट करा आणि समजा ह्याच्याला मग रोटेट करायचं. ओके. हा अँगल असं देतो. कळलं? सिंपल रोटेटला काय लागतं तुम्हाला? ऑब्जेक्ट सिलेक्ट करायचं आणि ऍक्सिस सिलेक्ट करायचं. त्यानंतर मग सिमेट्री आहे. सिमेट्री म्हणजे मिरर कमांड. सिलेक्ट केलं. इथे हा सिमेट्रीचा ऑप्शन आहे. रेफरन्स मध्ये हा सिलेक्ट केला आणि इकडच्या साईडला सेम हाईड शो केलं तर मेन एलिमेंट हाईड होत जाईल. कळलं? त्याच्यानंतर मग स्केलिंग आहे आणि अफिनिटी. स्केलिंग मध्ये काय होईल? डायमेन्शन्स वाढतील, एकाच डायरेक्शन मध्ये वाढतात आणि अफिनिटी मध्ये तुम्ही एक्स वाय झेड तिन्ही डायरेक्शन मध्ये कमी जास्त करू शकता. स्केलिंग सिलेक्ट केला, एलिमेंट सिलेक्ट करायचा, रेफरन्स मध्ये समजा हा सिलेक्ट केला आणि ते रेशो देतो. कमी जास्त तुम्ही करू शकता. कळलं? अरे झोपला का? दोघं जण झोपले. त्यानंतर मग अफिनिटी आहे. अफिनिटी मध्ये सेम एलिमेंट सिलेक्ट केला, ओरिजिन मध्ये पॉइंट घेतला, प्लेन सिलेक्ट करायचा एक्स वाय प्लेन, ऍक्सिस मध्ये समजा ही ऍक्सिस घेतली, एक्स डायरेक्शन मध्ये, वाय डायरेक्शन मध्ये वेगळं देता येईल, झेड मध्ये वेगळं देता येईल. ठीक आहे? कमी करायचं असेल तर कमी पण देता येईल. 1च्या 1 व्हॅल्यू कमी दिली तर डायमेन्शन्स कमी होते. त्यानंतर शेवटचं ऑप्शन बघा मग. ऍक्सिस टू ऍक्सिस ट्रान्सफर. आता आपल्याला 2 ऍक्सिस क्रिएट करायला लागतील. इन्सर्ट मध्ये इथे ऑप्शन आहे ऍक्सिस सिस्टमचा. ओरिजिन मध्ये समजा हा पॉइंट दिला आणि ओके करू. हा ऑब्जेक्ट समजा ट्रान्सफर करायचा आहे, त्याच्यावरती एक ऍक्सिस सिस्टम बनवावं लागेल. समजा हा बनवला. आता हा ऑब्जेक्ट मला इथे ट्रान्सफर करायचा आहे, हा पॉइंट इथे घ्यायचा. ऍक्सिस टू ऍक्सिस सिलेक्ट केलं, एलिमेंट मध्ये हा एलिमेंट, रेफरन्स मध्ये हा रेफरन्स घेतला, टार्गेट मध्ये हा टार्गेट. हा इकडे ट्रान्सलेट झाला.